नमस्कार. गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. Bunty does not like soaps, so she refuses to clean up. Then one night she has a dream. What happens after that? बंटीला साबण मुळीच आवडायचा नाही. स्वच्छता नको वाटायची. मग एका रात्री तिला स्वप्न पडलं. काय बरं घडलं असेल पुढे? ऐकूया गोष्ट. बंटी अँड बबली. बंटी आणि बबली ही गोष्ट लिहिली आहे सोरित गुप्तो यांनी. चित्र काढली आहे त्यांनीच. मराठी अनुवाद केला आहे संध्या टाकसाळे यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी विवर कम्युनिटी यांनी. लायसन्स्ड अंडर CC BY 4.0 लायसन्स. या गोष्टीची वाचन पातळी आहे 1. Bunty loves to play with butterflies. बंटीला फुलपाखरांशी खेळायला जाम आवडतं. आणि पक्ष्यांशी सुद्धा. And he also likes to play with the birds. She loves to play with paper boats. तिला कागदी बोटींशी खेळायला खूप आवडतं. She also likes to make sand castles. तिला वाळूचा किल्लाही करायला आवडतो. When Bunty goes back home, her mother asks her to clean up. But she refuses. तुम्ही पण असं करतात का? जर तुम्हाला घरी आल्यावर आंघोळ कर, स्वच्छ हो, हातपाय तोंड धु असं सांगितलं तर तुम्ही नाही म्हणतात का? तसंच ह्या बंटीचं आहे. बंटी जेव्हा घरी परत जाते तेव्हा आई तिला स्वच्छ व्हायला सांगते, पण ती नाही म्हणते आणि रडायलाच लागते. आय हेट सोप्स, शी स्क्रीम्स. ती किंचाळते, रडते, नको मला साबण नाही आवडत, मी नाही स्वच्छ होणार. One night she has a dream. The germs are all around her castle and are attacking her. एका रात्री तिला स्वप्न पडतं. सगळे किडे मकोडे जंतू किल्ल्याला वेढा घालताय आणि ते हल्ला करता आहेत. Bunty is chased by the germs. She runs for her life and screams, "Help! Help!" जंतू बंटीचा पाठलाग करायला लागतात. जीव वाचवण्यासाठी बंटी जोर जोरात पळते आणि ओरडते सुद्धा, वाचवा वाचवा वाचवा. Suddenly Soap King Bubbly appears. Bunty, don't be afraid, he says. Go attack the germs, the Soap King orders his army of bubbles. तेवढ्यात तिथे साबण राजा बबली येतो. तो म्हणतो, बंटी घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि तो आपल्या फेसाच्या सेनेला आदेश देतो, जंतूंवर हल्ला चढवा. The army of bubbles chases the germs away. फेसांची सेना लगेचच जंतूंना पळवून लावते. These days, Bunty likes to use the Soap King. And she brushes and scrubs herself clean. आता बंटीला साबण खूपच आवडायला लागलाय. साबण राजा. ती दात घासते आणि स्वच्छ आंघोळ करते.